98.3 मिरचीवर माझं नाव आहे आरजे ज्ञानेश्वरी आणि आय एम सो एक्सायटेड कारण असं खूप रेअरली होतं की इंटरव्ह्यूच्या आधीच गेस्ट जो आहे तो आपल्याला इतकी एनर्जी देतो आणि इतकं हसवतो की मग असं होतं की वा छानच आहे म्हणजे. तर वेलकम गिरिजा टू मिर्ची. आणि साधारण आय डोंट नो व्हॉट दिस इंटरव्ह्यू इज गोना बी लाईक एनीमोर बिकॉज आय एम लाईक काही नाही तर ॲटलिस्ट आय विल बिकम अ हाफ स्टँडअप कॉमेडियन बाय द एंड ऑफ इट. कारण असं जो मस्त sarcastic ह्युमर पण एक फ्लेवर जो आहे तो इट्स व्हेरी नाईस अँड व्हेरी इंटरेस्टिंग. Now you made me very conscious. Now I don't know how it's going to be. जनरली आय टेल यू मोस्ट ऑफ द गेस्ट मध्ये कम ना ते एक अँटिसिपेट करत असतात की ओ हाऊ दिस इज गोन बी लाईक आणि मग यु नो की ओ म्हणजे ओ हा केक आलाय पण मग आता मी आत्ता खाऊ की मग कॅमेरा समोर खाऊ की मग असंच. I didn't realize there was a cake. All of that happens while the interview is starting and nobody is like एक second let me show you the meme I shared with my husband. So I'm like wow. Without context this is going to sound like मी वेडी आहे. मी एक रॅन्डम लोकांच्या ऑफिसमध्ये हे बघा मी माझ्या नवऱ्याला काय म्हणतो. But it's damn fun यार, come on. But I'll tell you my morning was so gloomy एक तर आणि now I feel like वाह ये इसको रोज लेके आ सकते हैं क्या प्लीज. कैन आई जस्ट लाईक वर्क विथ हर और समथिंग फन. बट एक सेकंड एका साईडला जवान सारखं एवढं मोठं प्रोजेक्ट जे क्रेझी सक्सेस झालंय म्हणजे देर आर नो लिमिट्स टू इट. देर आर न्यू लिमिट्स दॅट हॅव बीन सेट एनी मोर. आणि दुसऱ्या साईडला म्हणजे मला असं वाटतं गिरिजा वुड बी एनी मोर लाईक की ऐसे भाई मैं जवान में थी ठीक है लिसन गाइज मैं जवान में थी आणि इथे इतक्या बेसिक गोष्टींपासून आपण सुरुवात केली. हाऊ आर यू दीज टू पीपल ॲट द सेम टाइम. बट आर्ट वी ऑल दीज टू पीपल ॲट द सेम टाइम. आपल्याकडे ना एक पर्टिक्युलर इमेज पॉप्युलर झाली ना की आपल्याला असं वाटतं की आपण तिला चिकटावं. कारण क्लिअरली पीपल आर गोइंग टू एक्सपेक्ट की आता ना ही एक अशी. पण नाही यार मी एक आई आहे, मी एक गृहिणी आहे आणि मी खूप बेसिक आहे. म्हणजे असं डाळ तांदूळ धुताना 4 शीतं वाया गेली की माझा जीव जळतो. मी अशी इतकी बेसिक आहे. म्हणजे भांडी अशी हाताने निपटून घेतल्याशिवाय लडबड ठेवली की मला असं होतं. हे सगळं आहे आपलं जे आयांचं असतं ना. सो मला आठवतं मी माझ्या घरी स्वानंदी आली होती टिकेकर वेन शी वॉज जस्ट मुव्हिंग आउट ऑन हर ओन. सो ती तिचं घर वगैरे सेटअप करत होती आणि ती माझ्या घरी आली आणि ती माझ्या किचनमध्ये आली आणि ती 2 मिनिटं असं सगळीकडे बघत बसली होती. तर मी तिला म्हटलं असं का बघतेस तू. ती म्हटली प्रॉपर किचन आहे ग तुझं म्हणजे 10 प्रकारच्या डाळी वगैरे तिथे. म्हटलं मग तुला काय वाटलं तुम्ही काय बॅचलर सारखी राहते. प्रॉपरच किचन आहे. सो मी अशी एक फुल ब्लोन गृहिणी आहे घरी असले की. आणि घरी नसले की मी आय वॉज जवान यु नो तशी पण आहे. सो ऑल ऑफ दिस इज मी. आय कॅन इमॅजिन. बट जेव्हा अशी एवढी एक मोठी फिल्म तुझ्या नावासोबत आता जोडली गेलेली आहे व्हॉट आर युअर एक्सपेक्टेशन्स फ्रॉम द इंडस्ट्री. व्हॉट काइंड ऑफ वर्क डू यू थिंक शुड लाईक कम टू यू. व्हेरी ऑनेस्टली मला सुरुवातीपासूनच वेगळ्या प्रकारचं काहीतरी किंवा जे मी आधी कधी केलं नाही आहे असं काहीतरी करण्यात इंटरेस्ट होताच. तर एक असा मोठा काळ होता जेव्हा मी एका खूप विशिष्ट प्रकारचे रोल करत गेले आणि मग ते करत गेले आणि मी असं काही खूप काम केलं आहे अशातला भाग नाही आहे. मी खूप मोजक्या गोष्टी केल्या आहेत, मला आवडणाऱ्या गोष्टी केल्या आहेत. मी नाटक केलं आहे. ॲट ऑल टाइम्स हॅव बीन डुईंग थिएटर. सो दॅट इज समथिंग दॅट आय वॉन्ट टू कीप डुईंग आणि आय वॉन्ट टू बी एबल टू हॅव यु नो बेटर मोर चॅलेंजिंग पार्ट्स. सो जवानमुळे किंवा आता वॅक्सिन वॉरमुळे आय होप पीपल सी दॅट आय कॅन मोल्ड एक्झॅक्टली वॉट यू सेड राईट नाव की मी ही पण आहे, मी ती पण आहे आणि मी ती पण होऊ शकते. सो मला जितकं जास्त हे परसेप्शन इम्प्रूव्ह होईल की मी हेही करू शकते आणि मी कदाचित हेही करू शकेन. सो मी ॲक्शनही केलं आहे आणि मी एक स्टायलाइज्ड फिल्मचा भाग पण होते आणि मी आता एक अत्यंत ऑलमोस्ट विदाऊट एनी मेकअप एका खूप रिअलिस्टिक स्पेसमधला एक रोल आत्ता केला आहे इन अ व्हेरी डिफरंट सेटअप. सो आय एम होपिंग दॅट यु नो opens more doors for different kind of roles. People start to कारण एका पॉईंट नंतर आपण लोकांना व्हिज्युअलाइज करायला लागतो एका सर्टन प्रकारच्या रोल्समध्ये. राईट. सो आय होप दॅट बॅरियर ब्रेक्स नॉट जस्ट फॉर मी. आय होप इट ब्रेक्स फॉर एव्हरीबडी बिकॉज लाईक आय सेड ऑल ऑफ अस आर not one character. Characters are in books and stories. We are not characters. We are actual people who can mold. And actors have to mold and they can mold. And I hope more and more people realize that and more actors like us get offered variety of roles. Right. We see Nana Patekar of course in the trailer and मला विचारायचं आहे how was it working with him? Because different people have different perceptions of him आणि it's curious to know की actually एक व्यक्ती जिने काम केलं आहे very recently काय होता एक्सपिरियन्स. हाऊ इज ही लाईक. इट वॉज वंडरफुल.
It was wonderful. Again, I have known him because of my father, because of my father-in-law. I have met him at sort of gatherings किंवा असं कधीतरी ओळख झाली आहे, बोललो आहोत. त्यांना माहिती मी कोण आहे, मला अर्थातच माहिती आहे ते कोण आहेत. पण त्या पलीकडे आम्ही कधी अशा बसून गप्पा मारल्या आहेत किंवा काम एकत्र केलं असं कधीच झालं नव्हतं. सो पहिलाच दिवस होता, आमचं एकत्रच शूट होतं आणि पहिलाच सीन आम्ही केला एकत्र. आणि आय डोंट नो काय नक्की एक्झॅक्टली, ही शुड बी एबल टू टेल इट बेटर. ही टूक अ सर्टन लाइकिंग टुवर्ड्स मी. म्हणजे आपल्याला एखादी व्यक्ती आवडायला लागते ना, की छान आहे ही मुलगी, असं काहीतरी त्यांच्या डोक्यात झालं असेल. दॅट डे अँड टुडे नाना इज लाईक सेटवरचे गार्डियन फॉर मोस्ट ऑफ अस. ओके. सो माझा जो रोल आहे, शी वर्क्स व्हेरी क्लोजली विथ हिज कॅरेक्टर. निवेदिता गुप्ता वर्कड व्हेरी क्लोजली with Dr. Balram Bhargav because same institution, same office space. Right. So they were very in close proximity. त्या मानाने मग Pallavi's character, Nivedita's character were in a different setup. So they were in touch and they were working together. They were a team. But this one was with him. So एक प्रकारचं relationship develop झालं while we were working. सो ते खूप एक स्ट्रिक्ट आणि असे खूपच टास्क ओरिएंटेड टास्क मास्टर ज्यांना म्हणता येईल तसे त्यांचं कॅरेक्टर आहे. आणि हळूहळू ना कुठेतरी आय बिकेम समबडी हू कुड क्वाइटली क्रॅक अ जोक, क्वाइटली से समथिंग अँड गेट अवे विथ इट. सो एक खूप खट्याळ मुलगी आणि बाबा हे कसं कॅरेक्टर असतं ना, किंवा ही कशी इक्वेशन्स असतात ना, तसं काहीतरी आमच्यात तयार झालं. आणि त्याच्यामुळे काही सीन्स, काही स्पेसिफिक सिच्युएशन्स ही थोडीशी वेगळी केली. म्हणजे लिहिली काहीतरी वेगळी होती, पण तिथे वर्क होताना त्याच्यात अजून काहीतरी ॲड झालं, कारण आमचं इक्वेशन बदललं होतं. सो लिटरली सेटवर लोक भेटायला आली किंवा विवेकजींचे काही फ्रेंड्स आले, तर नाना पाटेकर यूज टू इंट्रोड्यूस मी लाईक अशी लग्न करायचं असलं की बघायला, मुलगी बघायला लोक येतात तेव्हा कसं कौतुक करतो आपण. आय डोंट थिंक ही हॅवन रिअलाइज्ड इट, बट ही यूज टू बी लाईक उत्तम गाते, उत्तम अभिनेत्री आहे, हुशार मुलगी आहे, असं ते माझं कौतुक करायचं लोकांसमोर. आणि मला इतकं भारी वाटायचं ऑफकोर्स. आणि बाकी सगळ्यांची नावं घेऊन वगैरे, पण माझ्याबद्दल थांबून माझी पूर्ण एक बायोडेटा देऊन ओळख करून. अँड ही वॉज जस्ट चहा प्यायला घेतला की तुला हवाय चहा, मग त्यांचा एक तो शेतावरचा गवती चहा त्यांनी आणलेला असायचा, तो आलं घालून मला एकटीला वेगळ्या कपात एक वेगळा चहा यायचा. मग सगळे बाकीचे म्हणायचे अच्छा आम्हाला नाही का, तर माझं असं की मी नाही मागितलं, तुम्ही त्यांच्याशी बोला. पण क्लिअरली काहीतरी उजवी ट्रीटमेंट होती मला यार. आणि बाकीच्यांचं असं होत असेल की आम्हाला इकडे कळत नाही वेड वी स्टार्ट विथ हिम आणि हिला गवती चहा मिळतोय, म्हणजे हे काय आहे. लव्हली, इट वॉज अ लव्हली एक्सपिरियन्स वर्किंग विथ हिम. बट जस्ट लाईक यू स्पोक अबाउट नाना सर ना, मला हे विचारायचं की काही लोक असे असतात बघ की ज्यांच्याबद्दल ऑफकोर्स यू लुक अप टू देम आणि आपल्याला असं वाटत असतं मनात की यार ही काय भारी व्यक्ती आहे, आणि मग त्यांच्यासोबत क्लोजली काम केल्यावरती आपल्याला कारणं मिळतात की आपल्याला असं का वाटत होतं. आपल्याला असं की दॅट्स वाय दिस पर्सन इज दिस पर्सन. सो अबाउट शाहरुख खान ऑल्सो अँड अबाउट नाना सर ऑल्सो, व्हॉट वर दोज थिंग्स जिथे तुला असं वाटलं की यार ये है, इसकी वजह से ही इज SRK आणि इसकी वजह से ही इज नाना पाटेकर. सो आय स्टार्ट विथ SRK. मला असं वाटतं की आपण ज्यांना खूप आयडलाइज करतो किंवा ज्यांचे आपण फॅन असतो त्यांना भेटण्यात एक धोका असतो. एक तर असं असू शकतं की आपल्याला ते अजून जास्त आवडायला लागतील, किंवा आपल्याला कळेल की अरे हे तर तसे नाहीच आहेत जसे माझ्या डोक्यात होते, किंवा माझी जी इमेज होती, माझ्या डोक्यात जी इमेज होती तसे ते नाहीच आहेत किंवा त्या नाहीच आहेत. तर सततच ह्या गोष्टीची आपल्याला एक थोडीशी भीती मला तरी असतेच. तर पहिल्यांदाच शाहरुख खानला भेटल्यावरती त्यांनी आम्हा प्रत्येक मुलीकडे जाऊन ही हग्ड अस, ही गेव अस अ लिटल किस ऑन आवर फोरहेड अँड ही सेड थँक यू फॉर बीइंग पार्ट ऑफ दिस फिल्म. दॅट्स वेअर इट स्टार्टेड. आणि फ्रॉम देअर ऑन ज्ञानेश्वरी, आय कॅनॉट टेल यू व्हॉट अ जेन्युइनली रिअल पर्सन ही इज विथ ऑल दॅट अबाउट हिम. ही शाहरुख खान. According to a certain survey, more people in the world know him than Tom Cruise. That's how big he is. सो मी हे बाकी पण बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये बोलले आहे, पण एका शॉर्टच्या वेळेला त्यांनी एका चुकीच्या वाक्यावरती एक मूव्हमेंट घेतली. सो त्याची मूव्हमेंट एका वेगळ्या वाक्यावर होती आणि त्याचा मास्टर आम्ही शूट केला होता आणि त्याचा एक छोटा पोर्शन आम्ही करत होतो आणि ते केल्या त्यांना त्याच्या लक्षात आलं की अरे हे असं नव्हतं, असं होतं. सो ही सेड वन रिटेक फॉर मी, अँड वेन ही सेड वन रिटेक फॉर मी, he actually apologized to the juniors around us. He was like, I'm so sorry guys, one retake for me, I'm really sorry. He didn't have to do it.
यु नो. आणि आपण एक थोडासा ना डोक्यात डिस्काउंट देऊनच अशा व्यक्तींकडे बघतो पण. करेक्ट. सो इफ युअर अ व्हेरी बिग पर्सनॅलिटी, तुम्ही डोक्यामध्ये थोडासा त्यांचा रूडनेस माफ केलेला असतो, थोडा त्यांचा जर ॲटिट्यूड असला तर तुम्ही ऑलरेडी माफ केलेला असतो. ते जर तसे वागले तर तुम्हाला ते वावगंही वाटत नाही. तुम्हाला असं वाटतं की ऑफकोर्स यार तो शाहरुख खान म्हणजे तो नाही असा वागणार, तो असं वाटतं आपल्याला. बट ही स्मॅशेस दॅट इमेज एंटायरली अँड ही इज दी म्हणजे तो व्हॉट यू वुड नॉर्मली एक्सपेक्ट अ फॉर्मल पर्सन टू बिहेव लाईक, तो त्याच्याही पेक्षा वॉर्मर आहे. सो लिटरली गेटिंग अप अँड ऑफरिंग हिज चेअर टू यू असा आहे तो. Not at any point, at any party, at any get together that has happened during the film. आम्ही चेन्नईत होतो तेव्हा सुद्धा, इथे सुद्धा, वेनेवर एनीबडी इज लिव्हिंग, तो बाहेर दारापर्यंत येऊन ड्रॉप करतो सगळ्यांना, प्रत्येकाला. होल्ड युअर हँड, विल सी यू ऑफ, विल से लवली थिंग्स टू यू. एंड गाड़ी कहाँ है, दिखाओ मुझे, गाड़ी आई है, ओके. देन ही विल वॉच यू सिट इन द कार एंड देन ही विल मेक श्योर you're सेफली इन योर ओन व्हेकल. चेन्नईत तर वी वर ऑल पार्टिंग, ॲटलीचा वाढदिवस होता. ही सेंट हिज कार टू टेल अस, कारण वी वर जस्ट गर्ल्स गोईंग बॅक विथ अ ड्रायव्हर इन चेन्नई. So he sent his people, 2 of his guards with his car to follow our car till our hotel, कारण आम्ही लांब होतो हॉटेलपासून. ते सगळे गार्ड्स आमच्या लॉबीमध्ये आमच्या बरोबर आले. when we reached the elevator they were standing there, they saw us go into the elevator and then they said good night ma'am and they left. So he had instructed them to have us drop till the elevator of our hotel. Who does that? What? You know, he It's is crazy. another kind of a person. सो हे जे सगळं आपण त्याच्याबद्दल ऐकतो ना, इट इज ऑल ट्रू. इट इज ऑल ट्रू. वाव, आय एम जस्ट इमॅजिनिंग यार. Yeah. दिस इज something खूप else. स्पेशल आहे. आय मीन, आणि खूप थॉटफुल आहे. आय मीन इट्स व्हेरी इझी फॉर हिम की एवढ्या काय म्हणतात तसं फेम आणि ऑफकोर्स एंटायर ऑरामध्ये टू नॉट रिमेंबर ऑल्सो, राईट? नॉट एट ऑल. आणि दिस इज डिटेलिंग टू नेक्स्ट लेवल. आय मीन व्हॉट इवन. Yeah, absolutely. What was that about Nana Patekar? 2-3 things. One, I feel like you know, apart from what a person he is and what I've experienced with him on a personal level, just talking about what he does when the camera comes on, there is no explanation to it. When the director calls action and you see this man go from whatever he was saying, doing otherwise, and then he becomes the person on screen and then he does something which is just, म्हणजे कितीतरीदा असं व्हायचं की सीनमध्ये मी काहीतरी रिस्पॉन्ड करणार असायचे त्यांना, किंवा माझा काहीतरी डायलॉग असायचा आणि मी नुसती अशी बघतच बसायचे त्यांच्याकडे की ते काय करतायत, ते हे कसं मॅनेज करतायत, किंवा ते हे कसं अचीव्ह करतायत, हे जे काय त्यांच्या चेहऱ्यावर आत्ता चाललंय, ते जे काही बोलतायत ते कसं करतायत यार, कशा प्रकारचा अभिनेता आहे हा, आणि हे कसं मॅनेज करतोय हा. इट इज सो बिलिव्हेबल. It is so inspiring to see him act. And there is just no shortcut to experience. The amount of work this man has done and the amount of life he has seen, it all condenses into that one shot, and that's why it's magical. So it's a treat to watch him perform. Very well prepared on set. He has done his own research, he has read his own things. ते सेटवरती फुल्ली प्रिपेअर्ड येतात. त्यांनी अख्खी स्क्रिप्ट ब्लँक साईडवरती हाताने लिहून काढलेली असते, बिकॉज दॅट्स हाऊ ही रिमेंबर्स इट. व्हॉट? सो त्यांनी अख्खी स्क्रिप्ट, इफ यू सी ही स्क्रिप्ट, एका साईडला ब्लँक पेज, एका साईडला प्रिंटेड पेज. ते प्रिंटेड पेजमधले त्यांचे सगळे लाईन्स त्यांनी या साईडला समोरच्या वाक्याचा शेवटची लाईन ॲज क्यू देवनागरीत लिहून, आणि मग आपलं अख्खं सेंटेन्स देवनागरीत लिहायचे. पॅराग्राफ असला तर पॅराग्राफ, मग पुढच्या लाईन्सचे क्यूज लक्षात राहायला, आणि स्वतः असं ते अख्खं पान लिहून काढायचे सुंदर अक्षरात. त्यांची अख्खी स्क्रिप्ट अशी होती. सो ॲक्च्युली त्यांची स्क्रिप्ट या साईडला होती, ब्लँक साईडला, आणि खूपच इनक्रेडिबल परफॉर्मर फॉर शुअर. आणि अपार्ट फ्रॉम दॅट, लवली टू वर्क अराउंड, व्हेरी स्वीट. मी त्यांच्या टेम्परबद्दल गोष्टी ऐकल्या होत्या, किंवा त्यांच्या काय म्हणतात त्याला, मूड असतो एखाद दिवस, अशा गोष्टी ऐकल्या होत्या. पण मला अनुभव त्याचा अजिबात कधीच आला नाही. ते रोज तितक्याच ताकदीने, तितक्याच फोकसने, तितक्याच पॅशननी सेटवर यायचे, तितक्याच पेशंटली 12-12 तासांच्या शिफ्ट्स आमच्याबरोबर करायचे. ही स्पीक्स द मोस्ट इन द फिल्म.
सो त्यांना खूप लाईन्स लक्षात ठेवणे, खूप टेक्निकल टर्म्स लक्षात ठेवणे, हे सगळं होतं अँड विच इज नॉट इझी फॉर हिम. सो ते सुरुवातीपासूनच सांगत होते आम्हाला की मला इंग्रजी फार नीट बोलता येत नाही, मी शेतकरी माणूस आहे, मी गावातला माणूस आहे, मला सायंटिफिक टर्म्स खूप सिम्पली बोलायचे आहेत, खूप इझिली बोलायचे आहेत. सो हे सगळं करत असताना ही हॅड अ लॉट ऑफ वर्क टू डू विच इज नॉट, म्हणजे एक अभिनय आणि त्याच्यात फील आणणं आणि इमोशन आणणं हे त्यांना अगदी लीलया करता येत असलं ना तरी टेक्निकॅलिटीज काही काही प्रत्येकालाच कठीण जातात. राईट. सो ते सगळं करूनही ही वॉज क्रिएटिंग मॅजिक अँड ही फोकस्ड एंटायरली कमिटेड टू हिज वर्क एव्हरी डे आणि लवली टू वर्क विथ. सो just incredible experiences, both of them, very different from each other but extremely incredible, and both creating magic of their own. both creating magic in their own ways. So lovely यार. तू आता सांगत होतीस ना की you used to just watch him. म्हणजे I was imagining की एका आर्टिस्टसाठी when you have someone who's just doing this magic, of course आपल्या मनात ती curiosity takes over ना की एक second, but what is happening, what is he doing, I want to know. And it's so difficult to even act in that scene. Yeah, it almost gets difficult to act. So more or less मी फक्त I was just with him in the scene. ते जे काही देत होते, ते जे काही बोलत होते, त्याच्यातून जे काही मला करता येत होतं, आमचे सीन्स मोर ऑर लेस तसेच बिल्ड झालेत, विच इज ऑल्सो वाय दॅट कनेक्शन बिल्ड बिटवीन. बिकॉज मे बी ही ऑल्सो सॉ दॅट यू आर अब्झॉर्बिंग ते जे काही करतात आणि देन टेकिंग इट अहेड. मला सांग गिरिजा की तू ऑफकोर्स एवढ्या सगळ्या गोष्टी करतेस, बट वन थिंग दॅट्स व्हेरी लाईक कॉन्स्टंट विथ यू इज ऑल्सो ॲड्स. आय एम क्युरियस टू नो की म्हणजे मोठा एक रोल असेल तर यू गेट प्रेप टाईम की मी बाबा आय एम गोइंग टू गेट इन टू द शूज आणि मग या कॅरेक्टरनी ह्याची बॅकस्टोरी आपण आपल्या मनात क्रिएट करतो वगैरे वगैरे वगैरे. बट ॲडसाठी इट्स रिअली लाईक अ लाईन ऑर अ रिॲक्शन ऑर व्हेरी खूपच छोटंसं काहीतरी, पण यू हॅव टू स्टील बी सो कन्व्हिन्सिंग. तर तू इतक्या पटकन कन्व्हिन्सिंग कशी होतेस हे मला जाणून घ्यायचं. मला म्हणजे अनलेस इट्स अ व्हेरी स्पेसिफिक कॅरेक्टर ज्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळं अचीव्ह करायचं असेल, ज्याला प्रेप टाईम गरजेचा असेल, तसं असलं तर वेगळी गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की जाहिरातींमध्ये जनरली आपण आपल्यासारख्याच लोकांना पाहतो, कारण मुळात त्याचा टार्गेट ऑडियन्स आपणच आहोत. सो आपल्यापैकीच एक व्यक्ती हे प्रॉडक्ट वापरते आणि म्हणून ते आपण वापरावं अशीच ती मुळात जाहिरात असते 99%. सो त्याची तयारी माझी दिवसरात्र सुरूच असते, कारण ती मीच आहे. आणि मला बऱ्याचशा गोष्टींबद्दलही असं वाटतं की आपण जे कॅमेरासमोर नसताना किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व्ह नसताना जे करतो ना, खरं तर तयारी तीच असते. सो ॲज अन ॲक्टर कधी कधी मला जरा वाईटही वाटतं या गोष्टीचं की समोर काहीतरी अत्यंत ड्रामॅटिक घडत असतं आणि मी हा विचार करत असते की अच्छा आता हिचा ना असा चेहरा असा इथे बदलला आहे, आता असे मस्त अश्रू आत्ता इथे तयार झालेत, हे आपल्याला अचीव्ह करताना मी ह्याच नजरेतून हे सगळं बघत असते. सो कधी कधी समोरच्याचा ग्रीफही मी यूज करणार आहे पुढे. या गोष्टीचा मला गिल्टही येतो थोडासा की कोणीतरी वारलं आहे घरामध्ये किंवा इमिजिएट फॅमिलीमध्ये काहीतरी असं खूप भयंकर झालं आणि मी आपलं असं विचार करते की मी रडताना बरी दिसतेय का. आणि असं होतं आणि असे खूप ॲक्टर्स हे कबूल करणार नाहीत, पण आम्हाला खूप आवडतं स्वतःला आरशात बघताना रडताना. वी वॉन्ट टू नो हाऊ वी लुक. आणि इट इज अ कॉन्स्टंट प्रोसेस. सो एव्हरीथिंग इज like a book, you know. Yeah. I'm making an encyclopedia out of my life that I can refer to. So मला जर एखादी गोष्ट एखाद्या पॉइंटला असं आपसूक रडायचं असेल तर मला माहिती आहे मी काय आठवलं आणि मला रडू येणार आहे. आय फील हॉरेबल अबाउट इट, बट आय एम युझिंग दॅट, बट दॅट्स द नेचर ऑफ द जॉब. सो माझं प्रेपरेशन हे आत्ता सुद्धा चालू आहे. And it keeps happening 24/7. You know, I can draw a parallel. I can draw a parallel. The other day, Rahul Deshpande was here. And Rahul Dada said a similar thing. He said ki I am performing even when I'm not performing. Yeah. Because I'm internalizing it continuously. And माझ्या डोक्यात तेच चालू आहे. कुठेतरी back of the mind I'm continuously thinking. And you literally kind of added to the same thing ki it's happening. Like, and you're also dealing with the guilt. कारण मला याचा वाईटही वाटतं की मला हे पूर्णपणे फक्त ऑब्झर्वर म्हणून म्हणजे किंवा you can't just experience it. हा, you can't. You are continuously thinking of how I will use it. आणि समटाईम्स आय वॉन्ट टू स्टॉप दॅट. आय जस्ट वॉन्ट टू बी विथ अ पर्सन. आणि आय मीन ऑफकोर्स देर आर टाइम्स वेन माय माइंड कांट डू इट, कारण वॉट हॅज हॅपन्ड इज टू बिग. पण आय स्नॅप आउट ऑफ इट इमिजिएटली अँड माय माइंड कंटिन्युअसली थिंक्स अबाउट हाऊ डू आय यूज दिस, हाऊ कॅन आय पुट दिस इन टू वॉट आय एम डुईंग अँड हाऊ एम आय लुकिंग ॲट.
सो हे एका पॉईंट नंतर हे इनव्हॉलेंटरी होतं. राईट. सो मला पण असं प्रामाणिकपणे वाटतं की परफॉर्मन्स किंवा ऍक्टिंग इज अ पार्ट ऑफ माय लाईफ. इट्स नॉट किंवा करियर इज अ पार्ट ऑफ माय लाईफ. परफॉर्मन्स इज नॉट अ पार्ट ऑफ माय लाईफ. परफॉर्मन्स इज लाईफ. बट the career of acting is a part of my life. There's also me as a mother, there's also me as a wife, there's me as a daughter, and there is me as a person on my own, just on my own. But all of these are performances. Acting as a career is one part of my life. बऱ्याचदा असं होतं ना आपल्याला की अजिबात मूड नसतो, अख्खा दिवस कामाचा घाण गेलेला असतो, बॉसनी शिव्या घातलेल्या असतात आणि काही चांगलं चाललेलं नसतं आणि घरी जातो आणि घरात कोणाचा तरी वाढदिवस असतो, आपण नाही चढलेलं तोंड घेऊन जाऊ शकत. वी आर परफॉर्मिंग, वी आर ऑल परफॉर्मिंग. म्हणजे माझ्या मुलासमोर मी माझा दिवसभराचा थकवा आणि त्रास आणि मला आज खूप कंटाळा आलेला सगळ्याचा हे मी नाही घरी घेऊन जाऊ शकत. तो जेव्हा मला त्याच्या आवडीच्या विषयांबद्दलच्या ज्याच्यात मला काहीही रस नाही आहे अशा गोष्टी मला खूप एन्थुझियास्टिकली सांगतो, तेव्हा मला सगळं लक्ष केंद्रित करून ते ऐकावं लागतं म्हणण्यापेक्षा ते मला ऐकावंसं वाटतं. बिकॉज ही डिझर्व्स दॅट. He deserves me as a mom. So that's a role I'm playing. And I play it with all my heart. म्हणजे मी खूप लोकांना असं वाटतं की तुम्ही जेव्हा हे असं म्हणता ना की मी हा रोल करते, तेव्हा ते खोटं आहे. किंवा तो आपण रोल करतो ह्याचा अर्थ ते रियालिटीपेक्षा वेगळं आहे. तो आपण तर ते तसं नसतं. रोल आपण सगळेच करत असतो आणि ती रियालिटी असते तेव्हाची आपली. मी ॲज अ मदर इन फ्रंट ऑफ माय चाइल्ड इज मी. आय एम नॉट पुटिंग ऑन अ फेस. दॅट इज मी. बट इज इट अ परफॉर्मन्स? येस, इट्स अ परफॉर्मन्स. Because I may or may not be feeling something at that point. 100%. So everything is a performance. And it's strange how people fail to see it. All of us do it. You don't have to be an actor for it. Yeah. We just harness it and put it in front of the camera. Right. That's the difference. I want to know how is your relationship with Sai, because it really, I'm so curious that sometimes I'm like, listen, I want a Girija or Sai in my life. How to do that? What is the process? My love for her is truly unconditional. तर मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असावी जिने खून केला आणि जी आपल्याकडे आली तरी आपण तिला तू का खून केलासपेक्षा तू आत्ता माझ्या मागे लप असं म्हणावं पहिल्यांदा. सो माय इक्वेशन विथ हर इज लाईक दिस. वाय इज इट लाईक दिस? आय डोंट नो. इट हॅज ऑलवेज बिन लाईक दिस. आम्ही खूप आधीपासूनच्या मैत्रिणी आहोत. प्रॉब्ली वेन वी वर बोथ इन स्कूल. मी 9वी ती 10वीत असतानापासून आम्ही मैत्रिणी आहोत. बिफोर वी बोथ बिकेम ॲक्ट्रेसेस. ओके. सो आम्ही सांगलीपासूनच्या मैत्रिणी आहोत. ती सांगलीत राहायची. माझं आजोळ तिथे होतं ॲट द टाईम. सो मी सुट्टीत तिथे जायचे. ती माझ्या आजोबांकडे फ्रेंच शिकायला यायची आणि दॅट्स हाऊ वी नो इच अदर. ओके. सो आम्ही खूप वर्ष एकतर एकमेकींना ओळखतो. पहिल्यांदा ती जेव्हा मुंबईला आली होती तेव्हा मी सोडल्यास तिचे फार मुंबईत फ्रेंड्सही नव्हते. सो वी यूज टू हँग आउट ऑल द टाईम. आणि ती काहीतरी वेगळी मैत्री आहे. असं नाही आहे की आम्ही रोज बोलतो किंवा असंही नाही आहे की आम्ही रोज एकमेकींच्या आयुष्यातलं काय चाललं आहे हे एकमेकींना माहिती असतं. असंही कधी कधी झालं आहे की आम्ही महिने एकमेकींच्या संपर्कातच नाही आहोत फारशा. एक साधारण माहिती आहे काय चाललं आहे, पण काहीतरी वेगळं कनेक्शन आहे. तिच्याबद्दल जे मला वाटतं ते प्रेम मी तिलाही फार समजावून सांगू शकत नाही. आणि तिचा असा दावा आहे की कबीरच्या जन्मानंतर मी जरा सॉफ्टवेअर झाले आहे आणि मी जरा जास्त एक्सप्रेस करू लागले आहे. म्हणजे मी तिला हे व्हर्बली सांगू लागले की ती किती महत्त्वाची आहे माझ्यासाठी. आणि मला असं वाटतं की तुला सांगायचे काय करा, तुला कळत नाही का बाबा. तर असं तसं आहे. पण मला माझं खूप खूप जास्ती प्रेम आहे तिच्यावर. आणि मला तिचा प्रचंड अभिमान वाटतो. तिने जे काही अचीव्ह केलंय, ती व्हॉट एव्हर शी स्टँड्स फॉर, आज तिच्याकडे जे काही आहे हे फक्त तिच्या एकटीच्या मेहनतीमुळे आहे. आणि मला प्रचंड गर्व वाटतो हे सांगताना की मी अशा एका व्यक्तीला ओळखते जिनी घडवलंय आपलं आयुष्य फ्रॉम स्क्रॅच अगेन्स्ट ऑल ऑड्स. आणि अगेन्स्ट वॉट ऑड्स हे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे मी कशाबद्दल बोलते. शी इज अन इनक्रेडिबल पर्सन अँड आय एम सो प्राऊड ऑफ हर. Absolutely. She's my favorite too. त्यामुळे I feel you always in promote Sai and shout out for Sai team. पण मला एक सांग की because you mentioned की it's so important to have such people around ना sometimes की that goes beyond work actually, that goes beyond career आणि industry आणि everything. It's just so unconditional. Who are those people तुझ्या आयुष्यात ज्यांच्याकडे बघून you feel like doing better? You know, काही माणसं असतात ज्यांना बघून आपल्याला असं वाटतं की यार मी आता काय माझ्या कामात कसं अजून बेटर करू. यू नो, so many people that are coming to my mind as you're saying this. But before I talk about that, a little bit about support system, a very important word that you mentioned here. आपल्याकडे ना आय डोंट नो हे कधी आणि कसं झालं, पण इंडिव्हिज्युअलिझमला जसं महत्त्व त्याचं वाढत गेलं तसं इंडिपेंडन्स बिकेम अ व्हेरी
important part of our lives, Right. which is good, which is a good thing. You have to be independent, but you also have to realize that we can't function like that. We have to let other people in, and we have to create systems on our own. आपली फॅमिली, आपली लोकं असतातच. ते आपल्या शहरात नसले किंवा आपल्या आसपास नसले तर तीही एक सिच्युएशन असू शकते लोकांच्या आयुष्यात. सो यू हॅव टू क्रिएट युअर ओन सपोर्ट सिस्टम. यू हॅव टू बी एबल टू गिव्ह अँड यू हॅव टू बी एबल टू टेक. आणि इन ऑर्डर फॉर यू टू टेक हेल्प यू ऑल्सो हॅव टू बी एबल टू लेट देम इन. आपल्याकडे ना पहिला रिस्पॉन्स टू अ क्रायसिस सिच्युएशन इज मी बघून घेईन, मी मॅनेज करेन. नको. का? आहेत ना लोक आसपास. आणि मला ॲट दिस एज अँड आय कॅन से दिस बिकॉज ऑलमोस्ट एव्हरीबडी इन दिस रूम इज यंगर दॅन मी. आय एम 35 अँड नाव इज वेन आय हॅव रिअलाइज दॅट गेल्या 10 वर्षांमध्ये मी ज्या फ्रेंडशिप्स फॉर्म केल्या आहेत, यू हॅव नो आयडिया वॉट अ सेफ्टी नेट दॅट इज फॉर मी. आणि घर आहेच आणि कुटुंब आहेच आणि नवरा आहेच आणि सासू सासरे आहेत आणि इनक्रेडिबल लवली सपोर्टिव्ह फॅमिली अँड आय एम ब्लेस्ड विथ very, very good people. But the number of female friends that I have, or even male friends that I have, and the relationships that I have with them now, that really is my backbone. That really is my support system. And you have to create it. Family you get. Support systems in friends you create. And you have to create them. You have to consciously create them. So that's very important, I feel. And about what your question was, I can't think of one such name. There are so many people that inspire me all the time. You inspire me at this point of time. Everything that you were saying, everything that you spoke about, there is so much that I can learn from you as well and from everybody in this room. I'm sure everybody has their own stories and all of us are overcoming something in our own capacities and going on, doing something else and doing well. And all of this is inspiring. Just the spirit of life is inspiring. And when you start feeling you are lacking some, you just have to look around. You have no idea या गर्दीत चालणाऱ्या प्रत्येक माणसाची आज सकाळची काय स्टोरी होती. Right. तो माणूस किंवा ती महिला कुठनं आली आहे, त्यांनी काय ओव्हरकम केलं आहे आणि ते कसे आत्ता ह्या क्षणी दे आर ॲट समथिंग. यू डोंट नो वेअर देव कम फ्रॉम. सो ऑल ऑफ दिस इज इन्स्पायरिंग फॉर मी. About actors, because you specifically mentioned that, I happen to work very little, but with somebody that I really, really admire. That's Vijay Sethupathi. I think he's something else. When I first met him, I couldn't believe that I was meeting this person that I have seen and absolutely been blown by. You're a South film fan too. I am a South film fan too. And the first time I met him, I told him that I'm a big fan, and he has this way of acknowledging people who come up to him. He just puts his hand on his heart and he says, "Thank you. Thank you." And very quiet, very calm. Nothing much. He will not say much. He will just be like, "Thank you. Thank you." That's all he says. So that happened. And I went in one corner and I called my husband and I was like, Vijay Sethupathi. And I don't know what to say. He's just something else. Super deluxe म्हणा, 96 म्हणा. 96, oh my God. He's so good, yeah. He's so good. Fazil. This guy, Sai Pallavi. एक second, can we have a separate episode about South films, please? Yes, please, let's do that. I need one more date from her. ठीक आहे? Please arrange. Because the names that are mentioned, हे आम्ही असं एका लाईनमध्ये, I'm sorry, but the internal child in me is so excited right now. I'm like, I know, but there are so many other, म्हणजे हे आता साऊथचा विषय निघाला म्हणून मी ही नावं घ्यायला लागले, but every language and so many different actors. Very unpopular opinion. I don't know how many people will support this, but I loved the performances in Rocky or Rani. Look at what these guys have done. Ranveer Singh blows my mind. It's absolutely amazing. And absolutely, my South films, I am also a fan. So I know the moment you said Vijay Sethupathi, I was like, 96. It's playing in my mind. 96 has broken. Every time I want to get my heart. It is one of those films. Yeah. You know, where it's called Meetha Meetha Dard. It's when you're worked out and your muscles are sore, but you like the feeling. Yeah. It's that. I want that film to break my heart. All the people who have not seen 96, you're missing out on life. Not even an experience, on life.
Please go watch 96 and also Kumbalangi Nights and also so many more. Okay. Yeah. One more episode there. Right there. But oh my god, इतक्या गोष्टी आहेत बोलायला गिरिजा, पण for right now I'm going to wrap this up आणि I want to request you, कारण of course we've seen you sing. यार 2 ओळी I sing a Kannada song, so I'll sing that because we all know that song. Krishna ni begane. ತಾಯಿಗೆ ಬಾಯಲ್ಲಿ ಜಗವನ್ನು ತೋರಿದ ತಾಯಿಗೆ ಬಾಯಲ್ಲಿ ಜಗವನ್ನು ತೋರಿದ ಜಗದೋದ್ಧಾರಕ ನಮ್ಮ ಜಗದೋದ್ಧಾರಕ ನಮ್ಮ ಜಗದೋದ್ಧಾರಕ ನಮ್ಮ ಉಡುಪಿಯ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಕೃಷ್ಣ ನೀ ಬೇಗನೆ ಬಾರೋ ಕೃಷ್ಣ ನೀ ಬೇಗನೆ ಬಾರೋ ಬಾರೋ ಬಾರೋ. वाह वाह वाह, क्या बात है. I'm just amazed कि how can there be so much of talent in one person right now. And anyway, I'm blown. पण दाखव. Okay, that we've seen you do with Sakhi. Yeah. So we know that already. And we've seen in the film. तर साधारणपणे सगळ्याच गोष्टी गिरिजाला येतात. आता मॅजिक ट्रिक्स आणि स्टँडअप सुद्धा तू चालू कर. So it'll be amazing. Please. I'm not even joking, seriously. Thank you so much and all the best for all your projects. Thank you. Thank you. Thank you. Thank you. Thank you.